जय श्रीराम मंडळी, आज आपण बनवणार आहोत एकदम टेस्टी सँडविच रेसिपी आणि ही बनवायला खूप सोपी आहे। इथे बघू शकता तुम्ही, ही सँडविच दिसायला पण किती भारी दिसते, चवीलाही अफलातून लागते। यासोबतच आपण सँडविचला लागणारी जी हिरवी चटणी असते ती सुद्धा आज आपण पाहणार आहोत। या चटणीमुळे ना आपल्या सँडविचची चव अजूनही जास्त एनहान्स होते। तो आपण पहिल्यांदा चटणी बनवायला घेऊया। त्यासाठी मी ते अर्धा कप पुदिन्याची पाने घेतलेली आहेत, 1 कप कोथिंबीर घेतलेली आहे, 4 हिरव्या मिरच्या, 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच आलं आणि यामध्ये 2 चमचे मी डाळ टाकून घेते। डाळऐवजी तुम्ही शेंगदाणे सुद्धा वापरू शकता। अर्धा चमचा मी इथे काळं मीठ घेतले, अर्धा चमचा साधं मीठ घेते, पाव चमचा मी काळी मिरी पावडर घेतलेली आहे आणि एक बर्फाचा तुकडा टाकलाय। बर्फाच्या तुकड्यामुळे या चटणीचा कलर हिरवागार राहतो, काळा होणार नाही। आता हे आपण मिक्सर मध्ये फिरवून घेऊया आणि इथे मी मिक्सर मध्ये चटणी फिरवून घेतले। बघू शकता आपली चटणी एकदम दाटसर झालेली आहे। ही चटणी बनवताना मी यामध्ये 2 चमचे थंडगार पाणी टाकलेलं होतं। आता आपण सँडविचचं स्टफिंग बनवूया। त्यासाठी मी ते अर्धी शिमला मिर्च बारीक कापून घेतलेली आहे, यामध्ये 1 कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, 2 चमचे उकडलेले मी मक्याचे दाणे घेतलेले आहेत आणि इथे मी 2 मोठे चमचे मेयोनीज घेणार आहे। आता आपण हे छान मिक्स करून घेऊयात आणि इथे मी हे छान मिक्स करून घेतलेलं आहे। आता यामध्ये मसाले टाकते। यामध्ये अर्धा चमचा मी चाट मसाला टाकलेला आहे आणि पाव चमचा मी काळी मिरी पावडर टाकलेली आहे आणि हे पण एकदा छान मिक्स करून घेते आणि इथे मी 2 हिरवी मिरची बारीक चिरून घेतलेली आहे, तेही टाकून घेतले आणि इथे आपलं हे सँडविचचं स्टफिंग तयार झालेलं आहे। आता आपण इथे सँडविच बनवायला घेऊया। त्यासाठी मी इथे 4 ब्रेड घेतलेले आहेत, 2 ब्रेडला मी ग्रीन चटणी लावून घेणार आहे आणि 2 ब्रेडला मी टोमॅटो केचप लावून घेणार आहे। तुम्हाला जर ग्रीन चटणी लावायची नसेल तर तुम्ही फक्त टोमॅटो केचप लावून घेऊ शकता किंवा टोमॅटो केचप लावायचं नसेल तर तुम्ही ग्रीन चटणी दोन्ही साईडला लावून घेऊ शकता। आता यावर मी आपण जो सँडविचचं स्टफिंग बनवलं त्याची लेयर लावून घेते आणि इथे मी उकडलेला आलू घेतलेला आहे, ते मी असं किसून यावर टाकते। या ठिकाणी तुम्ही आलू किसून घेण्याऐवजी स्लाइस करूनही लावू शकता। आता मी यावर काकडीची लेयर लावून घेत आहे आणि मग आपण इथे टोमॅटोची लेयर लावून घेऊया। यावर तुम्ही कांद्याचीही लेयर लावून घेऊ शकता किंवा अजून कोणत्या भाज्या असतील ते पण तुम्ही वापरू शकता। यावर मी आता थोडासा चाट मसाला टाकून घेते। आता आपण यावर टोमॅटो केचप लावून घेतलेली ब्रेड ठेवूया आणि हे आता आपण सँडविच ग्रिल मशीन मध्ये ठेवून घेऊया। इथे माझ्याकडे ही ग्रिल मशीन आहे। आता यावर मी बटर लावून घेते। बटरऐवजी तुम्ही तेल पण लावू शकता। तुमच्याकडे जर मशीन नसेल तर तुम्ही हे प्रोसेस तव्यावर पण करून घेऊ शकता। इथे मी सगळीकडे बटर लावून घेतलेलं आहे। आता यावर आपण तयार केलेलं सँडविच ठेवूया आणि हे मी थोडं हलकंसं असं प्रेस करून घेते। आता ही मशीन मी ऑन केल्यावर इथे लाईट कलर दिसते, इथे बघू शकता आणि हे जेव्हा सँडविच होईल तेव्हा ऑटोमॅटिक ग्रीन कलर शो होते। सँडविच तयार होताना मस्त खमंग वास येतोय आपल्या सगळ्या भाज्यांचा। फक्त 1 ते 2 मिनिटात हे सँडविच तयार होते आणि इथे ग्रीन लाईट आलेली आहे, बघू शकता तुम्ही। आता आपण यातून सँडविच काढूया। वाव, मस्त ब्राऊन कलर आलेला आहे, एकदम असं क्रिस्पी झालेलं आहे आपलं सँडविच। आता आपण हे अलगद काढून घेऊया। बटर लावल्यामुळे हे खूप इझिली निघतं आणि मी हे आता तुम्हाला कट करून दाखवते। वाव, सुपर्ब, अफलातून झालेलं आहे आपलं सँडविच। ग्रीन चटणीची लेयर, भाज्यांची मेयोनीजची लेयर एकदम भारी दिसते, कलर पण खूप छान आलेला आहे। एकदा या माझ्या पद्धतीने सँडविच नक्की करू बघा, सगळ्यांना खूप आवडेल। आय होप तुम्हाला आजची ही मजेदार टेस्टी सँडविचची रेसिपी आवडलीच असेल। आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्रीराम लिहायला विसरू नका।